आजचा रिव्ह्यू आपला सोनालिका DI 30 HP बागबानचा. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आता थोडंच याच्यात माहिती सांगतो मी. हा ट्रॅक्टर येतो फुली 4 व्हील ड्रायमध्ये. मागचे टायर येते 9.524 आणि पुढचे येत्या 304चे. तर मित्रांनो, हे बघा 4 व्हीलरमध्ये 4 व्हील ड्रायमध्ये ट्रॅक्टर आहे. 4 गेअर येत्या आणि इतकीच मोठी ट्रॉली ओढतो हा ट्रॅक्टर. मागून पाहिलं तुम्ही, हे काही अशा मोठ्या ट्रॅक्टरच्याच पट्टे देईल याला. आणि हे बघा, असं शेती काम करण्यासाठी योग्य आहे ट्रॅक्टर. पेरणी वगैरे डिझेल पण अगदी कमी खातो.